पिंपरी चिंचवडमध्ये मांजामुळे एका 26 वर्षांच्या डॉक्टर कृपाली निकमचा मृत्यू झाला. मांजानं रुपालीचा गळा चिरला, तरीही रुपाली वाचू शकली असती, पण विव्हळणाऱ्या रुपालीकडे कृपालीकडे कुणीही लक्ष दिलं नाही. नवं काहीतरी करण्याची जिद्द बाळगून 40 गावहून कृपाली पिंपरी चिंचवडमध्ये आली. तिची स्वप्न तर चुरडली गेलीच, पण कृपालीचा चटका लावणारा अंत झाला. कोणीतरी पतंगाला तो जीव घेणा मांजा लावला आणि तसाच तो लटकत राहिला. नाशिक फाटा उड्डाण पुलावरून कृपाली दुचाकीवरून जात होती, त्याचवेळी तो मांजा तिच्या गळ्याला अडकला आणि गळा चिरला गेला. त्यानंतर जे घडलं ते सगळ्यात धक्कादायक आहे. या अपघातानंतर तब्बल 20 मिनिटं कृपाली रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर विव्हळत पडली होती, पण एकही जण थांबला नाही. कृपाली स्वतःच डॉक्टर होती, पण जागेवरून उठण्याच्याही अवस्थेत ती नव्हती. 20 मिनिटानं एका प्रवाशानं कृपालीला रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. कृपालीच्या या धक्कादायक मृत्यूनंतर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. बंदी असताना मांजा मिळतोच कसा असा सवाल विचारला जातोय. मांजामुळं बरेचसे पक्षी जखमी झालेत आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवरती पण बरीचशी लोक जखमी झालेत. तशातच काल एका तरुणीचा मांजा गळ्यात अडकून मृत्यू होतो, तरी पण पोलीस हे दुर्लक्ष करत आहेत आणि ह्या गोष्टीवर मांजावरती बंदी आणली पाहिजे. माझी सरकारला एकच विनंती आहे की बंदी असताना हा मांजा विकला गेला नाही पाहिजे, त्यातून होणाऱ्या ह्या ज्या दुर्घटना आहे याच्यावर आळा लागेल. बंदी असतानाही मांजा मिळतो, होर्डिंग्स काढतानाही साधी खबरदारी घ्याविषयी यंत्रणांना वाटत नाही, हे बळी भ्रष्ट आणि बेजबाबदार यंत्रणांचेच. आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला माणूस दिसतानाही निघून जाणाऱ्या माणुसकी शून्य माणसांनी घेतलेले. कैलास पुरीसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, पिंपरी चिंचवड.